हॅलो एव्हरीवन, आय एम तेजस्विनी अँड वेलकम टू माय चॅनल। आतापर्यंत आपण सिंगल चेन बनवायला शिकलो आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाफ डबल क्रोशे बनवायला शिकणार आहोत। ही स्लिप नॉट बांधली आहे आणि चेन तयार करायची। चेन कशी बनवायची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। इथे मी 20 चेन बनवत आहे हाफ डबल क्रोशेसाठी। चेन तयार झाले आहेत। हाफ डबल क्रोशे बनवताना फर्स्ट 2 चेन स्टिच स्किप करायच्या, फर्स्ट अँड सेकंड चेन स्टिच स्किप करायच्या आणि थर्ड मध्ये नीडल घालायची। यान ओव्हर करून घ्यायचा आणि थर्ड मध्ये ही नीडल घालायची आणि त्यातून हा धागा बाहेर काढायचा। आता या नीडल मध्ये 3 लूप तयार झाले आहेत। आता या 3 लूप मधून हा वर्किंग यार्न बाहेर काढायचा। ही पहिली हाफ डबल क्रोशे तयार झाली आहे। आता पुढच्या चेन स्टिच कंप्लीट करायच्या हाफ डबल क्रोशेने। ही हाफ डबल क्रोशे तयार झाली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।